आहे तो. आहे बघ कसा तो. मित्रांनो सगळ्यात मोठा भेटला अजूनपर्यंत जेवढे भेटले त्याच्यामध्ये. हो का हो खेकडा बघा. पाटीलने काढला नाही. पाटीलने काढ झाला. हो हात काढ तुझ्या. तो कसला धावताय हो. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सोहम तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज आम्ही जाणार आहोत पगोल्या घेऊन खेकडे पकडायला. तर मुंबईवरून आणलेल्या, तर आज सकाळी अर्ध्या बांधलेल्या नव्हत्या, म्हणजे त्यांच्या दोऱ्या वगैरे. तर आम्ही तिघंजणं जातो आहे, देव्या आणि एक पाहुणा आला आहे नमन. तर आता बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो एस टी आले, एस टीने जायचं आहे, चालत जायला कंटाळा येतो. हे बघा कोण चला आहे वेगळी ना वेगळी. हो चला कलिंगड कोण रे. तर मित्रांनो आलं तर निगडीमध्ये तो सावळ्या तिकडे खेकडे पकडतो. परत जायला लागलं एसटीने. मी नाही येणार चालत. नमन काढाल तिकीट. माझे पैसे नाही आहेत. चला चालत. मराठी शाळा निगडीतली. मित्रांनो तिकडे जायचं. आपण गेल्या वर्षी व्हिडिओ काढायला आलेलो तेव्हा फिशिंग रॉड होती. फिशिंग रॉडने काय भेटले नाही. 3 खेकडे पकडलेत फक्त. गेल्या वर्षीची व्हिडिओ बघितली असेल तुमचं. खाली नशीब बघूया आपला काय आहे तो. उतर ना खाली का नाही. हा पाटील गेल्या वर्षी दादा वगैरे होते. वर्षी दादा मुंबईला, आम्ही लवकर आलो तर आज जातोय. इथे मैदान भारी आहे ना रे. इज्जत हाय तरी काय तुझी. नमन शरीफ इंसान आहे. गेल्या वर्षी येड्यासारखी फिशिंग रॉड आणली होती आम्ही. माहित पकोले आणायला पाहिजे तेव्हा. ही बघ ती पीस. इथं मजाच असेल ना खेळायला. कसली मजा येतो माहिती आहे काय. हे हरलेलं इथं खेळायला आलं तेव्हा. बघा इकडे सगळं ओलं झालंय. ते खेळायला मजा येईल. पीस बघा काय सिमेंटची बनवले. सावरी फाट्यावरती पण बनवले. इथे मॅच नाही ठेवत. लाईव्ह होत्या ना माग. जिगू वगैरे आलेले खेळायला काहीतरी. तर मित्रांनो गेल्या वेळी ना बघा इथून खेकडे पकडलेले फिशिंग रॉडला आलेले. आम्ही असे टाकलेले मजाक मस्करीत. बघा भरती वाढते, पाणी वाढतंय वरती. ते बघा कडेला दिसत असेल तुम्हाला. ते बघा पाणी वर येते. तर आपल्याला त्या साईडला जायचंय. चला कुठून जायचा. पहिला पाणी बघ आधी. पाणी जास्त. माझ्या खिशात बा पैसे. मित्रांनो ढोपरापर्यंत पाणी गेलंय.
गेल्या वेळी खूप कमी होतं म्हणून लगेच ह्या साईडला आलेलो आम्ही. मित्रांनो बिल आहे इकडे बिल आहेत. पुढे जाऊन या. तर मित्रांनो बघा ह्या इथे आहे ना, गेल्या वर्षी आम्ही टाकलेले त्या फिशिंग रॉड होते आमच्याकडे, आम्ही पगोल्या नव्हत्या आणल्या. तर दादानी म्हणून यावर्षी पगोल्या घेऊन माझ्याकडे पाठवून दिले. तो दादा आहे तो चड्डीच तो बोलतोय मी नाही माझे जीन्स भिजवणार. गावाला ऊन असला तरी काय झाला. चला मित्रांनो पुढे जाऊ. भरती लागली का वर यायला लागेल. तर मित्रांनो गेल्या वर्षी नाही ह्याच रस्त्याने आम्ही गेलेलो, तेव्हा पाणी चोंड्यापर्यंत भरायला आलेलं. म्हणजे इकडे आजच्या गावात काटे आहेत हे बघा, रस्ते असे आहेत वाकून जावं लागतंय. हे बघा इथे रस्ता आहे, तिकडे भरती लागते. तर देवा बोलते पुढे जाऊया. बघूया बघा इथून पण चालत यायचा रस्ता आहे, पण आता भरती आहे. तर बघूया इकडे येतो पाणी पूर्ण. गेल्या वर्षी हा देवाजवळ आलेलो आपण, तेव्हा इकडे पाणी भरलं होतं. तर आता इकडूनच जायला लागतंय. इकडे भरती नाही लागली अजून. हे बघा गेल्या वर्षी इथून वर गेलेलो आपण, इकडे पाणी भरलेलं म्हणून. यावर्षी जरा लवकर आलोय आम्ही. मित्रांनो भरती वाढेल आता फटाफट. पगोले टाकतो, त्यातल्या 2 पगोले आहेत तरी पटकन. ओके बॉटल्या बांधलेल्या कोण टाकले हवा आंबा कच्चं हे आहे बघा. मित्रांनो तिकडे ना ती बघा बोट आहे, दिसली का? हे बघा इथे चिखल आहे पूर्ण. थांब थांब. हे बघा तो बघा छोटासा खेकडा, तो बघा खेकडा आहे छोटासाच आहे तो बघा, जातोय. नाही मोठा पण आहे तो बघा, तो दिसला तो बघा केवढा बघा आहे तो बघा, गेला. छोटासाच आहे, व्हिडिओ मध्ये तुम्हाला मोठा दिसेल. तो बघ देव्या, तो बघ. मित्रांनो इकडे बिलं वगैरे पण आहेत, तर जवळ येतात का इकडे. तो बघा तो पाण्यात गेला आणि तो बारका फिरतोय. इकडे मित्रांनो वरती गाव आहे. आपण गेल्या वर्षी बघा या कंपाऊंडात नाही गेलेलो, तुम्ही व्हिडिओ बघितलीच असाल. तर इथून पुढे आहे ना असं रस्ता आहे. तर ह्यावेळी ती विहीर बघायची आहे मला. गेल्या वेळी बघितलेली पण मी आतमध्ये नव्हतो गेलो. तर आता बघूया. देवा इकडे पाणी येतोय, शिव्या घालतील गावातली. हे बघा हे चाकूने त्याला हे कर जरा फाड आहे कशाला, जरा पायाला जरा हे कर, कट मार. हा बघा पाहुणा आलाय. ए तुझं नाव काय सांग? माहित नाही, सांग. दाखव इकडं. नमन पाठी दिसताय ना, बघ ना. लाजालू साला वासाडा काय. हे बघा आमच्या गावातली पोरं लाजत नाही. मित्रांनो फाटतंय की नाही रे आजच्या दिवसात. तर मित्रांनो ऊन पण खूप लागतोय. बघूया हे बघा इकडे बिलं वगैरे त्या साईडला. तर इथे एक झाडाजवळ टाकू, अशी झाडांजवळ टाकायला बांध तू तर दुसरी बांध. काय समजलं नाही मला कसं बांधायचं, जीवनच करू. अरे काय यार सोमपटावर बांधायला सांग त्याला. जमत नाही भाई, कसं करणार, पहिल्यांदाच मी करतोय. बघतो जरा कुणाचा पोरगा आहे रे. एक्सपिरियन्स. मित्रांनो हे बघा काल हे आणलेलं पाय आणलेले कोंबडीचे. हे बघा 10 होत्या, त्यातल्या 6 घेऊन आलोय. 4 ठेवल्यात, सगळ्याच काय हे नाही होणार म्हणून. तर बघूया देवा तिकडे गेलाय. मित्रांनो हे बघा इकडे देवा आलाय. इकडे बिलं वगैरे आहेत. हे बघा असं बिना चपलीचं जायला लागतं. मी चप्पल घालून आलोय. इथे ठेव जरा हे करून बांधून हलकं. हे बघा पूर्ण चिखल आहे, म्हणून मला मम्मी पाठवायची नाही खजनात. पण आता न सांगता या लागतंय. व्हिडिओ बघत नाही म्हणून, नाही तर मला कॉल आले असते. उन्हाळायचं नाही गावाला गेल्यावरती, पण आमचे पाय गावाला आल्यावर थाऱ्यावर नसतात.
इथे गेलं की तिथे दररोज कुठे ना कुठे तरी जात असतं, घरात नाही बसायचं. ही एक मी बांधतो, हा. पटापट बांधून घे ना तेवढ्या. मित्रांनो हे बघा, चप्पलची हालत बघा काय होती. चप्पल काढायला लागणार आहे. दुसरी पगोली बांधतोय. पकडशी मित्रांनो स्टँड आणला त्याचं आम्हाला काही समजतच नाही, कन्फ्युजन होतंय काय करायचं ते. म्हणजे त्याचं उलटच आलंय म्हणून हातानेच काढतोय. हे बघा, हे तर मला काही समजतच नाही, असं पकडू की असं पकडू. म्हणून स्टँड ठेवलंय, हातानेच काढतोय. आणि बॉटल आणले आणि आंबे वगैरे खायला. इथं आंबा पडलाय. पहिलीच पगोली टाकला मग उलटी टाकला काढ टाकली झाला म्हणून मी टाकू नको थांब. तर मित्रांनो बघूया, तिकडे पुढे टाकले ती बघून येतोय. पटापट बघायला लागेल कारण का पाणी आहे ना इकडे पूर्ण भरतोय आणि आम्ही ह्या साईडला टाकल्यात. तर लवकर जायला लागेल. की बघा बिना चपलीचं चालायला लागतं, चप्पलनी चालण्याची हे नाही. देवालय आतमध्ये बांधलेस रे, जागा चेंज कर मी तो बोलतोय. तर मित्रांनो इथे एक टाकली आणि इकडे पुढे एक मगाशी टाकून गेलं. तर बघूया रिझल्ट. देवा असा वाला माहिती आहे ना. फोटो काढायचे. चंगळ्या बोळे चांगल्यामुळे मला आता लेट येत, आता ना मी लवकर येणार इकडं. चल मग गाव फिरून येऊ जरा हाफ चड्डीवरती. इथल्या बघूया उचलून. देवाच्या नावाने एक तरी लागू दे मोठा हा आंगडा. तोंड बघून आलाय मी. दिसतंय अरे हाय बघ ना, बुडबुडं काढतो, खेकडाच आहे वाटतं. मासे वगैरे असं कुठं आहे तू बघ, बुडबुडं काढतो. अरे हे बारीक ती पिल्ले असतात माशांची असती. अटकली ही पण मित्रांनो, हे आहेत त्यामुळे अटकते. आता देवा जाऊन बघतोय, नाही अजून वेळ द्यायला लागेल. थोड्या टायमाने थोड्या टायमाने यायला लागेल. चला नंतरला ट्राय करूया. आपण कोणा वाढेल मित्रांनो, काय लागली तर लागली. पगोली अटक तर टाक जरा पुढं राख. तर मित्रांनो इथे आहे ना माझ्या मुलं अटकले. मला काही अनुभव नाही म्हणून मी टाकली, तर ती अटकली. आता जेव्हा पाणी खाली होईल तेव्हा बघू. उतरायला पण जाणार खाली कालवा आहे. अटकले. हा तू टाकलेली. चल वीर चांगला तो सामान घे आपल्या तिकडं. मित्रांनो इथे भेटलाय, तर मी तिथे ठेवून आलं. बघूया कुठे. हे चालायला नाही जमत आहे. आवाज दिला मला की भेटला म्हणून काढली मी, फक्त तू शिवी घातली. येडा आहे रे खरं तू. मस्त गेल्यास व्हिडिओ. चांगल्या बोळे पकड त्याला, चल घेऊन सोडू. मित्रांनो छोटासाच भेटलाय, आता काय करायचं. पहिलीच आमची पहिली भवानी आमची चांगली झाली. भवानी काहीतरी. हे बघ, ही सोम पगोली अशा हातात धर. हा बघा मित्रांनो, पकडतो पगोली. छोटूस आहे. ती तो कोण गुंडल बैला. तू गुंडल. कोण गुंडल तू. हा बघा इथे अजून एक भेटला. दुसरी भवानी. हा बघा, द्या इकडे
इकडे बघ. चला दुसरी भवानी तंगडा तोड एक. अरे मित्रांनो जातोय आता. पाणी बघा इथपर्यंत आलंय. हे ह्याच्यात टाक. हे चावला. सोडायचं नाव घेतायस की तंगडा तोडू तुझा? बोल जल्दी बोल, जल्दी बोल. चालू करता काय? त्याला सोडून तुझा अंगठा धरला ना. सोडायच नाही. हे थांब. तर मित्रांनो हा बघा भेटलाय. इकडे बघ रे. बघ कुठं ओढायचं ना कुरे. आता काढ. बघा केवढूसा भेटलाय. छोटू डाऊन. ए बघा तो बोलतोय मी दिसायला बारीक आहे. माझ्या टप्प्यात आला की मी वाजवतो. टॉपचा आहे बघ एवढं. मीठ पकड. बांध तिला. दाखवत आहे. हे लवकर भरायला आला. चला चला. हे तर आम्ही आता पकटीवर आहो. हे ना मन पागल आहेस तू. हा पाटील बसला इथं. सोडतात तर पाण्यात. कापा कापी करताय. तुम्ही फाडलीच नाही ना ती. बघा तिकडे पकटी आहे. आणि हे बघा इथे विहीर आहे. पण दगडी वगैरे पडले आहेत. आमच्या गावात पण आहेत. म्हणजे तिकडे सावरीला काय काय बंद आहेत. उन्हाळ्याचं वगैरे पाणी नसल्यावर काढतात लोक. पण आता पाणी आहे. आता जातोय. खेकडे काय भेटली नाही. काय माहित काय झालंय. एक जरासा मोठा भेटलाय आणि सगळे छोटे छोटे आहेत. तर बघूया. चौकीवरती जातो. म्हणजे वरती गावातून जातो. इकडून खालून रस्ताच नाही. मन नाही. खेकडे भेटले ते पण एकदम बारीक बारीक आहेत. आता माझ्यासोबत आला असतास ना इथं कालं केलं ना. मी हाय सोबत. मग कशाला घाबरत. तू आहे सोबत. तर मित्रांनो गेल्या वेळी बघा इथून व्ह्यू दाखवलेला. आता जातोय. तिकडे खाली दादाच्या आत्याचं घर. हे दोघं लाजतात वासाडी. तर मित्रांनो इथे खाली विहीर आहे. तिथे जातोय. मला एक रील काढायची आहे. आता उन्हातून चांगलं दिसणार नाही तरी पण ट्राय करूया. ओ बाबा तिकडच ना. ती बघा खालती विहीर आहे. त्या विहिरीची मला रील काढून टाकायची. बाबा कुणाचा हो कलम? हे बाबा भेटलेत या गावचे चौकीवरती. मस्त हा घर आहे बघा. तर मित्रांनो हे थांब 2 मिनिटं. मी खाली जाऊन आल्यानंतर पाणी भरतेलीची रील काढतो थांब. तर मित्रांनो हे बघा. गेल्या वेळी खूप कमी आतमध्ये गेलेलो. असे खूप कमी आहेत विहिरी. हे बघा पाणी आहे चांगला. साफसफाई करावी लागेल. थांब मला रील तर काढू दे. तर मित्रांनो थांबा तुम्हाला दाखवतो. मला हा घर आवडलाय. काय भारी बनलंय बघा हा वाला. तर आपल्याला पण या घराच्या खालून जायचंय. तर आता तिकडं भेटू. तर मित्रांनो आता इथून जाऊ खाली. तर मित्रांनो बघा जुना घर एकदम एक नंबर वाटतं दिसायला बघा. राहतात माणसं. एक नंबर व्ह्यू आहे या घराच्या इथे. तर आता खालून जातोय.
तर मित्रांनो हे बघा वरपर्यंत पाणी आलं. आम्ही लावली एक अटकलेली बघवली ते आता काढायची कशी ते नाही कळत आहे, कारण का इथे थांबायला लागेल पाणी खाली होईपर्यंत. हे थांब इथंच बसूया. कंपाऊंड आहे खाली फुकट गावातल्यांची बोंबा हे मित्रांनो इथपर्यंत आलंय पाणी. इथून रस्ता आहे वरतून परत खाली कुठे येणार. थांब ना इथं जरा. आमची पगोली काढा बरा. टेक्नोलॉजी वाह क्या दिमाग है. इतना दिमाग पढ़ाई में लगाता तो टेक्नोलॉजी. दोरा जास्त नको थोडा परत गुंडलायला होतं. अशी टाकली दिसती नाही आत्ता गेलो परफेक्ट. लय गरम होते. भाई सुटतच नाही अरे. मोबाईल पकडायला पण कंटाळा आला. वा लय लांब टाकलीस रे. कुणाचा पोरगा आहे रे भाई. तर इथं भरोसा नाही. तुझ्या गावातली पण व्हिडिओ बघतात. बोलतील काय रे आमच्या गावाची इज्जत नाही बोलते. बघूया आता. 3च भेटलेत खेकडे एकदम बारीक. अरे दे इथं ती अटकली काय जे इथं बोलणार होता तू. काय थंड पाणी रे. जाऊया आंघोळ करूया काय. नमन पकड रे. आंघोळ करूया काय. आंघोळ करूया घाऱ्या पाण्यात आंघोळ करणार रे. मग काय चांगल्या काय व्ह्यू आहे मित्रांनो. पूर्ण भरलंय. आलो तेव्हा पाणी किती होतं. आता पाणी कमी झालं. चांगल्या बोले जायला तिथं तरी पकडले असते मी 2 तरी. आता दर आहे पकड. आता माझी वाली मी उचलला. नमनला सांग तरी आला असणार आहे. आला भाई मित्रांनो आला खेकडा बघा. बिना आंगड्यांचा. पाटील बोले पाटलाने एक खेकडा काढला. मित्रांनो त्यांनी काढला नव्हता पण खूप बारकासा होता तो. 200 किलोचा खेकडा होता. 150 किलोचा खेकडा. काय रुपये होतं वासाडा. हो का चांगल्या मुले. हो का खेकडा बघा. पाटीलने काढला नाही. पाटीलने काढ झाला. हो का चांगल्या बोले. हो दाखव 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 जरा. धावूया आपण त्याला रेस लागला. मित्रांनो आम्ही रेस लावतो इथं. चांगल्या मुले. हो का भीक मांग्या तिकडे. चल घे बेस लोल्लातलो. तर व्ह्यू बघा फक्त इकडचा काय भारी आहे. काय तो काय बघ कसा तो. मित्रांनो सगळ्यात मोठा भेटला अजूनपर्यंत जेवढे भेटले त्याच्यामध्ये. मी काढलाय मी काढलाय. दादाचं नाव आम्ही तिकडे गेलेलो. दादाचं नाव घे. दादाचा भल्लाल देव काढलाय. भल्लाल देव. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती भेटले. कमी आहेत रे. हे पगोली पकडते. हे गेला नाही पाहिजे आधी सांगता. मजबूत भेंडी लोलवीन हल्ला. अजून एकदा टाका मी तिथं. भल्लाल देव गाडी टाकले. मित्रांनो नमन बुचकाला इथे वंड होता म्हणजे एवढा होता भाई. ते बघा भिजला पूर्ण. फिरून या आला सर. मित्रांनो कोणाचा फोन आला. मित्रांनो खेकडे तर आणलेच. तर बघा दाखवतो तुम्हाला. बघा इकडे ठेवलेत पिशवी वगैरे. जास्त नाही भेटलेत थोडीशीच भेटली. हे दाखव रे. हात काढ तुझ्या. तो कसला धावताय. हो हाय तुझ्यातच जीव माहिती आहे मला. तर आता तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आज लय दमलोय पडलो वगैरे.